श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आज रविवार खंडेरायांचा वार या दिवशी आपण स्वामींचा चमत्कारी मंत्र ऐका स्वामींचा हा मंत्र ऐकल्याने सर्व इच्छा पूर्ण होतील भक्तांनो हा मंत्र ऐकल्याबरोबर लगेच तुम्ही जे गमावले आहे ते तुम्हाला गुणाकाराने मिळेल आणि तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल मित्रांनो घरामध्ये हा मंत्र रोज एकशे आठ वेळा ऐका आणि आपल्या घरा घरात लावून ठेवा या क्षणापासून तुमची चांगली वेळ सुरू होईल स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करणार आहे फक्त स्वामींचा हा मंत्र तुम्ही तुमच्या मनापासून ऐका आणि तुमच्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला यश मिळाले नाही तर सांगा कारण हा मंत्र आपल्या स्वामी महाराज यांचा आहे जो कोणी भक्त हा मंत्र एकाग्रतेने ऐकेल त्या क्षणी त्या भक्तांच्या कुंडलीमध्ये अपार संपत्ती मिळण्याचा लाभ आहे व कोणी हा मंत्र ऐकेल त्याला आयुष्यात संपत्तीची कमतरता भासणार नाही स्वामी भक्तांनो तुमच्याकडे स्वामी महाराजांसाठी दहा मिनिटांचाही वेळ नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ सोडून जाऊ शकता कारण दोन मिनिटे तरी हा मंत्र तुम्हाला ऐकायला हवा मंत्र ऐकल्याने स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहतो स्वामी आपल्या भक्तांच्या छोट्याशा हाकेला धावून येतात आणि त्यांची संकटे दूर करतात तसेच जे लोक या मंत्राचा जप करतात किंवा ऐकतात त्यांच्या आयुष्यात सुखशांती बनून राहते भक्तानं स्वामींचा हा मंत्र ऐकल्याने सर्व त्रास दूर होतात म्हणूनच आज आपण स्वामींचा शक्तिशाली मंत्र ऐकणार आहोत स्वामी महाराजांवर तुमची खरी श्रद्धा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्स बॉक्समध्ये स्वामी माझी माऊली लिहायला विसरू नका चला तर भक्तांनो या मंत्राचा जप सुरू करूया ओम श्री दत्ताय पापहंत्रे नमो ओम श्री दत्ताय पापहंत नमो नमहा ॐ श्रीदत्ताय पापहन्त्रे नमो नमः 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 ॐ श्री दत्ताये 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 पापहन्त्रे नमो नमः ॐ श्रीदत्ताय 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 पापहन्त्रे नमो नमः ॐ श्री दत्ताये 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 पापहन्त्रे नमो नमः ॐ श्रीदत्ताय पापहन्त्रे नमो नमः ॐ श्रीदत्ताय पापहन्त्रे नमो नमः ॐ श्रीदत्ताय पापहन्त्रे नमो नमः ॐ श्री दत्ताये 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 पापहन्त्रे नमो नमः ॐ श्रीदत्ताय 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 पापहन्द्रे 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 नमो नमः ॐ श्रीदत्ताय पापहन्त्रे नमो नमः ॐ श्रीदत्ताय पापहन्त्रे नमो नमः ॐ श्रीदत्ताय पापहन्त्रे नमो नमः